Hello, am I audible now? तर आज आपण बायोटेक्नॉलॉजी मध्ये सम इम्पॉर्टंट वन सेंटेन्स आन्सर एका वाक्यात उत्तरल्या अशा प्रकारचे प्रश्न त्यामध्ये असतात. त्यामध्ये पहिला प्रश्न असेल, हू यूज द टर्म बायोटेक्नॉलॉजी फॉर द फर्स्ट टाइम अँड फॉर व्हॉट पर्पज. त्यामध्ये 1919 मध्ये कार्ल एर्के first used the term biotechnology to describe the process for the large scale production of the pigs. It's a very important question. In 1990, Carl Irke. Then next question is the who developed the recombinant DNA technology? Stanley Cohen of Stanford and Herbert Boyer is the developed the recombinant DNA technology first time. The next question is who made an important discovery in the form of the powerful technique PCR. This powerful technique PCR has been developed Carey Mullis in 1985. Carey Mullis has been developed the important discovery in the form of the powerful technique that is a PCR. And so that is a very important events in the discovery of the biotechnology. Then who discovered the insulin produced by beta cell of the islets of the Langerhans of the pancreas? In 1960, Edward Sharpe Saffer, the scientists are the contributes and discover the insulin production beta cell. म्हणजे बीटा सेल ही एक प्रकारची लँगरहन्स मध्ये इस्लँड ऑफ द लँगरहन्स हा इंटरनल इंडोक्राइन ग्लँड्स आहे. त्याच्यामध्ये दोन ग्लँड्स असतात, एक्झोक्राइन आणि इंडोक्राइन. तर इंडोक्राइन मध्ये ज्या इस्लँड्स ऑफ द लँगरहन्स सेल असतात त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या सेल आढळतात, बीटा सेल, अल्फा सेल आणि डेल्टा सेल. त्यामध्ये बीटा सेल जी असते ती बीटा सेल काय करते, इन्सुलिन प्रोडक्शन करत असते. ह्या महत्वपूर्ण प्रश्नांमध्ये आपण पुढे बघतो की व्हॉट आर द डिफरंट टाइप ऑफ द इलेक्ट्रोफोरेसिस. परीक्षेला विचारलं तर व्हॉट आर द डिफरंट टाइप ऑफ द इलेक्ट्रोफोरेसिस. त्यामध्ये एगारो जेल इलेक्ट्रोफोरेसिस आहे. इज अ व्हेरी इम्पॉर्टंट जेल which are used in the purpose of the different purposes. Agarose gel, then a PAGE, PAGE, polyacrylamide gel electrophoresis, SDS PAGE, sodium dodeocycle sulfate PAGE, म्हणजे त्याला पॉलीअक्रिलअमाइड जेल इलेक्ट्रोफोरेसिस असं म्हणतात. दिस आर दी व्हेरी इम्पॉर्टंट इलेक्ट्रोफोरेसिस. त्या एवढ्या प्रकारच्या इलेक्ट्रोफोरेसिस त्या ठिकाणी वापरले जात असतात. देन आर दी नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट आर दी रिक्वायरमेंट्स ऑफ दी पॉलिमरेज चेन रिएक्शन. पॉलिमरेज चेन रिएक्शन मध्ये अत्यंत महत्वाचे असणारी रिक्वायरमेंट कोणती आहे, तर त्यामध्ये दी पॉलिमरेज चेन रिएक्शन आर रिक्वायर दी थर्मल सायकलर. हा फार महत्वाचा घटक त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे, जो की पॉलिमरेज चेन रिएक्शन मध्ये थर्मल सायकलर. त्याच्यानंतर कंटेनिंग दी डीएनए कंटेनिंग दी डिझायर सेगमेंट टू बी एम्प्लिफाइड, डिऑक्सिराइबो न्यूक्लियोटाइड्स ट्रायफॉस्फेट हा एक महत्वाचा घटक आहे. एक्सेस ऑफ दी टू प्राइमर मॉलिक्युल्स, देन हीट स्टेबल डीएनए पॉलिमरेज अँड दी appropriate quantities of the magnesium ions. अशा प्रकारचे ही रिक्वायरमेंट आहे पॉलिमरेज चेन रिएक्शन साठी. आणि पॉलिमरेज चेन रिएक्शन साठी असणारे महत्वाची रिक्वायरमेंट परीक्षेत विचारली जात असते.
for the 2 marks. Then next question आहे, enlist the various enzymes used in a recombinant DNA technology. कोणकोणत्या प्रकारचे एन्झाइम्स रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी मध्ये वापरतात? त्यामध्ये व्हेरियस एन्झाइम्स आहे. न्यूक्लिएजेस हा डीएनए ला कट करण्यासाठी, त्याच्यामध्ये एक्झोन्यूक्लिएजेस आहे, एंडोन्यूक्लिएजेस आहे अँड रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएज एन्झाइम्स आहे. You remember that is a very important points as per the purpose of the examination. न्यूक्लिएजेस, एक्झोन्यूक्लिएजेस असेल, एंडोन्यूक्लिएजेस असेल, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएजेस असेल, डीएनए लिगासेस हा 2 फ्रॅगमेंटला जोडण्यासाठी महत्वाचा आहे. डीएनए पॉलिमरेजेस, अल्कलाइन फॉस्फेटेज, lysozymes and reverse transcriptase. These are the list of the various enzymes you must be remember as per the examination point of view, and त्याला पूर्णपणे पाठ करायचं आहे. एक न्यूक्लिएजेस कोणकोणते, एक्झोन्यूक्लिएजेस, एंडोन्यूक्लिएजेस, रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लिएजेस, डीएनए लिगासेस, डीएनए पॉलिमरेजेस, अल्कलाइन फॉस्फेटेज, देन लायसोझाइम्स अँड रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज. या सर्व एन्झाइमचे नाव तुम्हाला अगदी तोंडपाठ झाली पाहिजे. त्याच्यानंतर हाऊ डू बॅक्टेरिया प्रोटेक्ट देअर ओन डीएनए फ्रॉम द रेस्ट्रिक्शन एन्झाइम. आपण सांगितलं या ठिकाणी की ह्या बॅक्टेरिया, ही सपोज ही बॅक्टेरिया आहे आणि ह्या बॅक्टेरियामध्ये हा त्याचा ओन डीएनए आहे. हा सेल आहे, सेलमध्ये हा ओन डीएनए आहे. त्या ओन डीएनए ला तो प्रोटेक्ट करतो. काय प्रोटेक्ट करतो? दी बॅक्टेरिया प्रोटेक्ट देअर ओन डीएनए फ्रॉम द रेस्ट्रिक्शन एन्झाइम बाय दी, हा जो प्लास्मिड्स आहे, प्लास्मिड पर्टिक्युलरली काय करतो, एक एन्झाइम्स ह्याच्यामध्ये जे डीएनए आहेत हा रेस्ट्रिक्शन एन्झाइम प्रोड्यूस करतो, आरई एन्झाइम, जो की व्हायरसेसला किल करण्यासाठी, व्हायरसेसला चे डीएनए ब्रेकडाऊन करण्यासाठी. बट ह्या रेस्ट्रिक्शन इंडोन्यूक्लियस एन्झाइम मुळे ह्या बॅक्टेरियाच्या डीएनए ला कुठलाही परिणाम होत नाही. बिकॉज ऑफ दॅट bacteria protect their own DNA from the restriction enzyme by methylating base at a susceptible sites. This chemical modification block the action of the enzyme. अशा प्रकारचं हे मिथिलेटिंग एन्झाइम्स प्रोड्यूस केला जातो आणि ह्या ठिकाणी ह्या बॅक्टेरियल डीएनए ला प्रोटेक्ट केलं जातं. दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट phenomena that is known as the chemical modification blocks action of the enzymes. Then नंतरचा क्वेश्चन आहे, what are the different techniques by which foreign DNA can be transferred into the host cell without using the vector. म्हणजे अशा कोणत्या प्रकारच्या टेक्निक्स आहेत? Different techniques by which a foreign DNA can be introduced or transferred to the host cell without using the vector. म्हणजे ते वेक्टर आहेत. मग त्या ठिकाणी प्लास्मिड वेक्टर असेल किंवा बॅक्टेरोफॅग वेक्टर्स असेल, त्या बॅक्टेरोफॅजेस किंवा प्लास्मिड वेक्टरच्या व्यतिरिक्त त्या ऐवजी ते त्या ठिकाणी कोणत्या टेक्निक्स वापरल्या जातात, असा स्वरूपाचा प्रश्न असा आहे. त्यामध्ये foreign DNA can be transferred to host cell without using the vector by a technique called the electrophoresis. ही एक टेक्निक आहे. मायक्रो इंजेक्शन, मायक्रो इंजेक्शन, लिपोफेक्शन म्हणतात, सॉरी, लिपोफेक्शन्स, शॉटगन, अल्ट्रासोनिफिकेशन, biologistic methods. These are the important techniques
which are used in the instead of the vectors. Then which marker gene are the present in the plasmid PBR 322? 322 PBR मध्ये कोणत्या प्रकारचा प्लास मध्ये त्या ठिकाणी कोणता मार्कर जीन प्रेझेंट आहे? The marker genes in the PBR 322 plasmids are having a ampicillin. Ampicillin काय आहे? Ampicillin is the resistance enzyme, ampicillin resistance enzymes and tetracycline resistance enzyme. ह्या दोन प्रकारचे मार्कर जीन PBR 322 मध्ये प्रेझेंट आहे. ampicillin resistant gene आणि tetracycline resistant gene. These are the two important marker genes are the present in a PBR 322 plasmids. या प्लास्मिड मध्ये PBR 322 का एक या प्रकारचे एक मॉडिफाय झालेला एक प्लास्मिड्स आहे ज्यामध्ये अशा प्रकारचे मार्कर जीन त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात. देन नेक्स्ट व्हॉट इज अ cDNA. cDNA काय की cDNA is the DNA produced by the reverse transcriptase of mRNA is known as the cDNA, complementary DNA. cDNA म्हणजे काय? कॉम्प्लिमेंटरी DNA. जो DNA mRNA पासून ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस मधून रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस मधून बनवला जातो किंवा प्रोड्यूस केला जातो. DNA produced by the reverse transcription of mRNA. Reverse transcription of mRNA is known as the cDNA. cDNA म्हणजे काय? कॉम्प्लिमेंटरी DNA. Then next one is the what is the chimeric DNA. Chimeric DNA आपण बघितला. Chimeric DNA is a combination of the vector DNA and the foreign DNA. हा समजा सपोज हा वेक्टर DNA. हा वेक्टर DNA आहे आणि ह्या वेक्टर DNA मध्ये there is a foreign DNA is inserted. आणि आता ह्या ठिकाणी आपण बघूया हा ग्रीन कलरचा जो DNA सेगमेंट दिसेल तुम्हाला जॉईन केलेला हा आहे ग्रीन मधला फॉरेन DNA आणि हा CRY cry genes codes for the Bt toxins. Bt toxins जो प्रोड्यूस करतो इन्सेक्ट मध्ये हाच जीन बीटी कॉटन मध्ये इंट्रोड्यूस केलेला आहे. That gene is known as the cry genes and this cry genes code for the Bt toxins. Bt toxins साठी हा genes वापरला जातो. Okay. Then the amylase inhibitor gene transfer to the tobacco from the azuki bean acts against the which pest? The alpha amylase हा एक इनहिबिटर जीन आहे. हा इनहिबिटर जीन काय करतो? हा टोबॅको मध्ये ट्रान्सफर केला जातो. टोबॅको फ्रॉम अजुकी बीन काय ऍक्ट करतो? अगेन्स्ट दी जेब्रोइड्स सबजेलेसिस्टिस अँड दी कोलेब्रस्टस चेनेसिस ह्याच्यासाठी तो वापरला जातो. ओके. देन नेक्स्ट क्वेश्चन काय? which gene has been introduced in a sugar beet for the synthesis of the fructans? फ्रुक्टन्स साठी कोणत्या प्रकारचं जीन शुगर बीट मध्ये इंट्रोड्यूस केलं फॉर दी फ्रुक्टन्स? सुक्रोज,
Sucrases, sucrose, fructosyl ट्रान्सफरेज जीन. बघा ह्या जीनचं नाव लक्षात ठेवायचं तुम्हाला. काय जीन्स आहे? फर्स्ट सुक्रीज, सुक्रोज, fructosyl transferase gene has been introduced in the sugar beet for the synthesis of sugar beet मध्ये फ्रुक्टंट्स तयार करण्यासाठी, प्रोड्यूस करण्यासाठी, सिंथसाइज करण्यासाठी ह्यामध्ये एक जीन्स प्रोड्यूस काय केला जातो, इंट्रोड्यूस केला जातो. दॅट जीन नेम इज दी, बघा नाव लक्षात ठेवा, सुक्रोज fructosyl transferase enzyme has been introduced in the sugar beet for the synthesis of the fructans. Next question is, what percentage of the world population is affected by the iron deficiency? म्हणजे पूर्ण वर्ल्ड पॉप्युलेशन, जगाचं जे पॉप्युलेशन आहे आयर्न डिफिशियन्सी मध्ये अफेक्टेड झालेलं आहे. तर ते आहे 30% पॉप्युलेशन इज अफेक्टेड बाय द आयर्न डिफिशियन्सी. 30% of the population is affected by the iron deficiency. आयर्न डिफिशियन्सी मध्ये 30% पॉप्युलेशन हे अफेक्टेड आहे. त्याच्यानंतर व्हॉट कॉजेस दी सॉफ्टनिंग ऑफ दी टोमॅटोज ड्युरिंग दी रॅपेनिंग. हा जो प्रश्न आहे, काय प्रश्न विचारलेला बघा, व्हॉट कॉजेस अ सॉफ्टनिंग ऑफ द टोमॅटोज ड्युरिंग द रॅपेनिंग. म्हणजे टोमॅटो रॅपेनिंग होत असताना त्याची जी अपर स्किन आहे सॉफ्टनिंग होत जाते. आणि ते का होते, व्हॉट कॉजेस, तो कोण कॉज करतो? द एन्झाइम्स, पॉलीगैलेक्टोरेज in tomato break down the pectin in the middle lamellae of the cell wall. This results in a softening of fruits during the ripening. म्हणजे फ्रूट रॅपेनिंग होत असताना त्याच्यामध्ये जो एन्झाइम्स आहे, दॅट एन्झाइम इज नोन एज द पॉलीगैलेक्टोरेज. देन व्हॉट इज अ सुपर ग्लो? व्हॉट इज अ सुपर ग्लो? सुपर ग्लो म्हणजे काय? सुपर ग्लो म्हणजे इज अ बायोकेमिकल ग्लो फॉर बॉडी रिपेअर्स ड्युरिंग दी सर्जरी. जेव्हा सर्जरी केली जाते बॉडीला रिपेअर होण्यासाठी, सुपर ग्लो हा एक बायोकेमिकल ग्लो आहे. दॅट आर प्रोड्यूस बाय टोबॅको प्लांट्स. बघा सुपर ग्लो हा जो प्रोड्यूस केला जातो, super glow, what are the use, what is a super glow? Super glow is a biochemical glow which are used for the body repairs during the surgery. How is a super glow is produced? Super glow kasa produce kela jato? Super glow is produced by the tobacco plants which contain genes encoding for the adhesive proteins which allow the marine muscles to stick the rocks. म्हणजे त्याच्यामध्ये अशा प्रकारचा एक जीन्स इंट्रोड्यूस केला जातो. सुपर ग्लो इज प्रोड्यूस्ड बाय द टोबॅको प्लांट which contain genes encoding for the adhesive protein. त्याचे adhesive proteins प्रोड्यूस करतात and which allow the marine muscles to stick into the rocks. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ह्या सुपर ग्लो टोबॅको प्लांट पासून प्रोड्यूस केला जातो. देन which oncogenes are being analyzed in a transgenic mice to find out their role in the development of breast cancer. म्हणजे की माइस मध्ये which oncogenes, कोणता oncogenes, की कोणता oncogenes are being analyzed in a transgenic mice. ट्रान्सजेनिक माइस मध्ये कोणता oncogenes हा अनालाइज केला जातो and find out to their role in the development of the breast cancer. MYC and RAS, दोन प्रकारचे जीन्स आहेत. MYC and RAS oncogenes are being analyzed in a trans mice to find out their role
in the development of the breast cancer. Then how much milk is provided? How much milk is provided by the Holstein cow on an average? बघा लक्षात घ्या काय सांगतोय तर की ज्या पद्धतीने आपण हे अंकोजीन्स त्या ट्रान्सजेनिक माईस मध्ये फाइंड आउट झाले हे आहेत त्याच्यामध्ये आणि ते काय करतात फाइंड आउट देअर रोल. त्यांचा रोल काय की इन डेव्हलपमेंट ऑफ ब्रेस्ट कॅन्सर. ब्रेस्ट कॅन्सर मध्ये कसे डेव्हलपमेंट झाली ते शोधण्यासाठी. Then Holstein cow provide about the 6,000 liters of milk per year. ही जी काऊ तयार केलेली हॉल्स्टेन काऊ वर्षाला जवळपास 6,000 लिटर्स दूध त्या ठिकाणी देते. 6,000 लिटर्स मिल्क पर इयर. आपण साधारणपणे जर बघितलं तर एक गाय आपल्याकडे जी इंडियन ओरेडीची जी गाय असते काऊ ती साधारणपणे दिवसाकाठी 3 लिटर दूध देते. 3 तर महिन्याला होतात 30 लिटर. 12 महिन्याची किती झाली त्या ठिकाणी 3,000 आणि त्या ठिकाणी 3,060 ते 70 लिटर समजा गृहीत धरा म्हणजे 3100 लिटर दूध देते ॲव्हरेज जर काढला आपण तर. पण ही जी हॉल्स्टेन जी काऊ आहे ही ॲव्हरेजली 6,000 लिटर्स त्या ठिकाणी दूध देत असते. त्याच्यापेक्षा दुप्पटच होत आहे. Which gene is introduced in a sheep to increase meat production? कोणत्या प्रकारचा जीन्स which gene introduced in a sheep मध्ये कोणता जीन इंट्रोड्यूस केला टू इन्क्रीज द मीट पॉप्युलेशन. जसं की मीट पॉप्युलेशन वाढलं जाईल किंवा त्याचं इन्क्रीजिंग केलं जाईल. त्यामध्ये ह्युमन ग्रोथ हार्मोन HGH human growth hormone gene is introduced in a sheep for promoting the growth and meat production. काय म्हणतोय human growth hormone gene is introduced in a sheep for the promoting growth and meat production. मीट म्हणजे काय मास प्रोडक्शन. त्या ठिकाणी सीपची हायली रेट मध्ये त्याची ग्रोथ होते म्हणून त्या ठिकाणी त्या सीप मध्ये मीट प्रोडक्शन सुद्धा त्या ग्रोथ प्रमाण इन्क्रीज होतं. सो ग्रोथ हार्मोन जीन इज इंट्रोड्यूस इन अ सीप फॉर प्रोमोटिंग दी ग्रोथ अँड मीट प्रोडक्शन. ग्रोथ आणि मीट प्रोडक्शन साठी अशा प्रकारचं ह्युमन ग्रोथ हार्मोन्स हा काय केला जातो त्या सीप मध्ये इंट्रोड्यूस केला जातो आणि त्यामुळे त्या ठिकाणी मीट प्रोडक्शन हे वाढलं जातं. त्यानंतर आहे नेक्स्ट वन इज दी enlist the desirable traits present in a transgenic chicken. ट्रान्सजेनिक चिकन मध्ये कोणत्या प्रकारचे डिझायरेबल ट्रेट्स प्रेझेंट आहेत. डिझायरेबल ट्रेट्स म्हणजे जे आपल्याला एका ऑर्गॅनिझम मधून दुसऱ्या ऑर्गॅनिझम मध्ये ट्रान्सफर करणे योग्य होत असतं. डिझायरेबल ट्रेट्स इन अ ट्रान्सजेनिक चिकन्स आर लो लेवल ऑफ द फॅट, cholesterol, high protein containing eggs, in vivo resistance to viral coccidial diseases, and better feed efficiency and better meat quality. अशा प्रकारचे डिझायरेबल ट्रेट त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. लो लेवल ऑफ फॅट, त्याच्यामध्ये फॅट नसतं, लो लेवल असतं, असलं तरी लो लेवल आहे. कोलेस्ट्रॉल हाय असतं, कोलेस्ट्रॉल आणि फॅट हे लेवलचे कसे असते लो लेवल असतात.
हाय प्रोटीन कंटेनिंग एग्स त्या ठिकाणी प्रोड्यूस केले जातात. इन व्हिवो रेजिस्टन्स टू व्हायरलला आणि कोसिडियल डिसीजेसला हा काय करतो, रेजिस्ट करतो. बेटर फीड एफिशियन्सी त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे अँड बेटर मीट क्वालिटी आहे. देन clones of which animal can provide the tissue and organ for the human transplant. कोणत्या क्लोन्स मुळे clones of which animals? Pig clone can provide the animal organs and tissue for human transplant. आपण कालच्या लेक्चर्स मध्ये बघितलं की ह्युमनचं हार्ट आणि पिगचं हार्ट जवळपास सारखं आहे. त्याच्यामधल्या मसल्स आणि ह्युमन हार्टच्या बाजू असणाऱ्या मसल्स त्या सारख्या आहेत. म्हणून त्या ठिकाणी पिग क्लोन केलं जात असतं. कॅन प्रोव्हाइडिंग दी एनिमल ऑर्गन्स अँड टिश्यूज फॉर ह्युमन ट्रान्सप्लांट्स. हार्ट ट्रान्सप्लांटच्या वेळेस त्या ठिकाणी अशा प्रकारचे ऑर्गन्स आणि टिश्यू त्या ठिकाणी वापरले जात असतात. दॅट इज नोन ॲज द झेनो ट्रान्सप्लांटेशन. त्याला झेनो ट्रान्सप्लांटेशन असं म्हणतात. ओके. Then next one is which gene have been introduced in a transgenic fish. कोणत्या प्रकारचा जीन्स हा ट्रान्सजेनिक फिश मध्ये इंट्रोड्यूस केला जातो? Which gene has been introduced in a transgenic fish. Transgenic fish are the transport with E. coli, hygromycin resistance gene and growth hormone and chicken crystalline protein. बघा, transgenic fish are the transplanted with E. coli, hygromycin resistance genes. त्याच्यामध्ये hygromycin resistance gene, growth hormone, chicken crystalline protein. म्हणजे हे एक प्रकारचे जीन्स त्या ठिकाणी काय केले जातात, ट्रान्सजेनिक फिश मध्ये इंट्रोड्यूस केले जात असतात. आणि इंट्रोड्यूस केल्यानंतर त्या ठिकाणी that will be helpful for the growth and production of the proteins. Then why does the Indian government has been set up to genetic engineering approval committees? म्हणजे genetic engineering approval committee जी आहे ती काय करते? The Indian government has set up to genetic engineering approval committee to make a decision regarding the validity of research. म्हणजे व्हॅलिडिटी ऑफ रिसर्चच्या संदर्भामध्ये डिसिजन घेते. इन्व्हॉल्विंग दी genetically modified organisms, addresses the safety of genetic modified organism introduced for the public use. म्हणजे ज्यावेळेस ह्या ठिकाणी इंडियन गव्हर्नमेंट हॅज सेट अप अ जेनेटिक इंजिनिअरिंग अँड अप्रूव्हल कमिटी. हे काय करते की जी रिसर्च ऑफ जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम मध्ये जे काही रिसर्च चालू आहे त्याची व्हॅलिडिटी ते काय करतात, डिसिजन घेतात. ऍड्रेसेस करतात की सेफ्टी ऑफ हे जे जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम हा पब्लिक यूज साठी सेफ्टी आहे किंवा नाही हे तपासलं जातं. ऍड्रेसेस केलं जातं, सूचना केल्या जातात, संबोधित केलं जातं की त्या ठिकाणी तुम्ही हे फॉर युअर पब्लिक यूज इज अ नॉट अ डेंजरस टू युअर हेल्थ. मानवाच्या आरोग्यासाठी हानिकारक नाहीये, ते उपयोगी आहे. अशा प्रकारचा ऍड्रेसेस ही कमिटी करत असते. देन व्हॉट इज द ड्युरेशन ऑफ अ बायोपेटेंट. बायोपेटेंटचा ड्युरेशन किती असतो? बायोपेटेंट म्हणजे की एखाद्या रिसर्चवर पेटेंट मिळाल्यानंतर त्या पेटेंटचं किती ड्युरेशन असतं. ड्युरेशन ऑफ द बायोपेटेंट्स इज 5 years फ्रॉम डेट ऑफ ग्रँट और द 7 years फ्रॉम द डेट ऑफ फिलिंग द पेटेंट ऍप्लिकेशन विच एव्हर इज अ लेस. म्हणजे कमीत कमी 5 वर्ष आणि जास्तीत जास्त 7 वर्ष. ड्युरेशन ऑफ द बायोपेटेंट्स इज 5 years फ्रॉम द डेट ऑफ द ग्रँट
जिथून ग्रँट मिळाला त्या डेट पासून 5 वर्षापर्यंत तो बायोपेटेंट असतो. और 7 years फ्रॉम द डेट ऑफ फिलिंग द पेटेंट ऍप्लिकेशन, किंवा 7 वर्ष ज्या दिवसापासून ऍप्लिकेशन फिल केलेलं आहे त्या दिवसापासून, विच एव्हर इज लेस, जो कमीत कमी असेल 5 वर्षाचा कालावधी त्याला गृहीत धरला जात असतो. हा आहे ड्युरेशन ऑफ अ बायोपेटेंट. नंतरचा क्वेश्चन आहे, व्हॉट इज द फर्स्ट बायोपेटेंट अवॉर्डेड फॉर. बायोपेटेंट पहिल्यांदा कोणाला अवॉर्डेड केला आहे? फर्स्ट बायोपेटेंट अवॉर्डेड फॉर, कोणत्या कशासाठी? फर्स्ट बायोपेटेंट वॉज अवॉर्डेड फॉर जेनेटिकली इंजिनियर्ड बॅक्टेरियम Pseudomonas used for the clearing oil spills. म्हणजे पहिल्यांदा फर्स्ट बायोपेटेंट पेटेंट कोणाला दिलं? फर्स्ट बायोपेटेंट वॉज अवॉर्डेड बाय जेनेटिकली इंजिनियर बॅक्टेरियम. जेनेटिकली इंजिनियर बॅक्टेरिया जे आहेत Pseudomonas, ह्या कशासाठी वापरल्या जातात? विच आर यूज फॉर दी क्लिअरिंग ऑइल्स स्पिल्स. म्हणजे ह्या पर्पज साठी त्याचा उपयोग केला जातो. अशा प्रकारच्या